MOU झालं आहे. त्यासाठी आज आपण भारत मातेचा प्रत्येक नागरिक हा कटिबद्ध आहे की मी स्वतः कोणतंही व्यसन करणार नाही, ज्याच्यामध्ये मोबाईल पण आला, आणि मी इतरांनाही त्यापासून परावृत्त करीन, ज्यामुळे माझं भारत मातेचं वैभव जे आहे आणि युवा पिढी जी आहे ती इंटॅक्ट राहील. कोणत्याही प्रकारे युवा पुणे शहर पोलीस आणि वारजेस पोलीस स्टेशन आपल्या सदैव सोबत आहेत. माता भगिनींचे खूप खूप धन्यवाद. आणि अभिमानाचा सर्वांसाठी ऊर आपलं हृदय भरून येणारा हा क्षण, हा जितका उंच झेंडा आहे तितकाच आपला आनंद आणि उत्साह तितकाच उंच उंच आहे. आपल्या टाळ्या या ठिकाणी थांबायला नको आहे. जोरदार टाळ्याने भारत माता की. आपला आवाज पूर्ण सगळीकडे गुंजला पाहिजे. भारत माता की, भारत माता की. सुंदर असा हवेमध्ये हेलकावणारा हा जो ध्वज आहे तो आपल्याला स्वाभिमानाची, आपल्या अभिमानाची जाणीव करून देतो. या ठिकाणी जसा जसा तो आकाशाकडे झेपवत आहे तसा तसा आपला आत्मविश्वास सुद्धा त्या ठिकाणी उंच भरारी घेतात. निडरता, निर्भयता आणि स्वाभिमान जर कुठे असेल तर आपल्या ध्वजामध्ये आहे. ध्वजाचं या ठिकाणी ध्वजारोहण होत असताना त्याच्यामध्ये नक्कीच वाढ होताना दिसत आहे. अतिशय सुंदर या ठिकाणी सर्व उपस्थित मान्यवर वारजेतील खूप असे वेगवेगळे सर्व्हिसमॅन, रिटायर्ड ऑफिसर्स सर्व उपस्थित आहेत. त्या सर्वांचंही या क्षणी मी पुन्हा एकदा स्वागत करतो. दरवर्षी वारजेकरांनी अतिशय सुंदरपणे, अतिशय अभिमानाने या ठिकाणी खूप वेळ उभा राहून या ठिकाणी आपल्या ध्वजाला सलामी दिलेली आहे. राष्ट्रप्रेम, देशप्रेम आणि आपल्या भागाच्या विषयी असलेलं प्रेम या ठिकाणी